नमस्कार मैत्रिणींनो, क्रांती फॅशन नांदेड या यूट्यूब चॅनलला आपले खूप खूप स्वागत करते मी. आज आपण पाहणार आहोत नवीन नवीन ब्लाऊज डिझाईन पैठणी साडीवरचे. प्रत्येकाला आवडतील असे खूप सुंदर आणि ट्रेडिशनल ब्लाऊज डिझाईन मी घेऊन आलेले आहे. तुम्हाला नक्की आवडतील. खूप सुंदर आणि एकदम आत्ताचे चालणारे ब्लाऊज डिझाईन आहेत. पैठणी साडीवरले एकदम छान आणि ॲक्टिव्ह असे दिसतील. यासाठी तुम्हाला शिवण्यासाठी मदत होईल. नक्की पहा व्हिडिओ. खूप सुंदर आणि छान एकाहून एक सुंदर असे ब्लाऊज डिझाईन आहेत. आजकाल खूप बायका आणि नवऱ्यासुद्धा घालतात डिझाईनचे ब्लाऊज. बोटनेक, स्लीव्हलेस, पूर्ण एकदम ॲक्युरेट अशी डिझाईन मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला नक्की आवडतील. खूप सुंदर आणि छान एकदम आत्ताचे चालणारे असे ब्लाऊज शिवले तर आपल्याला शिलाई पण खूप जास्त मिळते. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला आयडियाज येऊन जातील. एकदम कोणत्याही साडीवर चालणारे आत्ताचे एकदम ट्रेडिशनल ब्लाऊज डिझाईन आहेत. ते नक्की आवडतील. हे पहा, एकदम छान आणि वेगवेगळे लेस लावून केलेले आणि सुंदर अशी डिझाईन आहेत. एकदम सोपी पण काही आहेत, कारण एकदा ट्राय जरूर करा, नक्की तुम्हाला आवडतील. हे पहा, एकदम नेव्ही ब्लू कलर किती छान दिसतो. आजकाल कोणत्या पण साडीवर नेव्ही ब्लू कलर ब्लाऊज येत आहेत. पैठणी साडीवरले पण छान असे पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन मी घेऊन आलेले आहे. एकदम सुंदर असे ब्लाऊज डिझाईन आहेत. नक्की आवडतील. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आणि आवडला असेल तर एक लाईक करा. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद.